मंडळी बरे असतात ना, बरेच राहा. तर आजचं म्हणजे ट्रेंडिंग चाललेलं टॉपिक म्हणजे ही गरमी सगळ्यांच्या घरात ना अशी नाही एकदम एकदम अशी झाला असं जाता एकदम कंटाळा येईल शी. घरात जर फॅन जर बंद असलं म्हणजे मी मेले बाहेरच झाले, मी चालले पोट राहते गेले मी बाहेरच झाले. बाबा गरमी काय झाला तुका बायलेन काय बोलली बाईल तुका? मी बोलते स्वतः मी बोलते तुझ्या बायले म्हणा काय तुझं प्रश्न हा तुझ्या आणि बायलेचं तुझ्या आम्ही मिटवूया सगळेजण मिळून. पण बाबा ही गरमी कमी करा बाबा. खरा जमना नाही माका तर एकदम असं कंटाळ गेलं नाही घरात राहावं. अरे आणि एकतर पप्पा म्हणतात गाडी घालतात, एकतर लाईटीचं बिल कोण भरतलो ह्या बघ काय करू मी काय करू? तुझ्या गरमी इतकी वाढले नाही शी माका एकदम कंटाळ येलो. पुरे कपडे घालूनच राहा की कंटाळा येता माका नाही काय ते खरंच. तू एक जा बाबा ना नको बाबा. कोकणात इतकी गरमी आहे म्हणजे बाहेर तर मराकच जातला काय गेलं तर नको. विचार पण माका करूच नाही कोकणातून काय बाहेर जायचं, कारण काय ही सर कोकणात जी परिस्थिती आहे ना गरमीची माका वाटतं ना मुंबई बी साईड तर नुसते हुलपान मरतात लोक शी. हे गरमी नुसतं कंटाळलंय बाबा. गरमी जर व्हिडिओ बघते नाही दिया प्लीज तुझे हात जोडतोय मोबाईलला कसं हात जोडतोय बाबा. तुझ्या जाई ना बाबा तुका तुझ्या आवशीची शपथ हा जाई ना. चला बाय बाय.